Okay, welcome students. We are study in the new topics, that is sound. Earlierly we start these topics sound आणि आपण काय बघितलं, वेव्स बघितलं आणि टाइप्स ऑफ वेव्स बघितलं. तर आपण त्या वेव्हचे काही कॉमन प्रॉपर्टीज बघणार आहे, काही स्लाइटली काही एकदम कॉमन आहेत, जे बेसिक आहेत त्या प्रॉपर्टी आपण या ठिकाणी स्टडी करणं. एकदम इंटरेस्टिंग टॉपिक आहे आणि टॉपिक इंटरेस्टिंग बनवण्यासाठी आपण काय करावे लागेल की त्या टॉपिकच्या रिलेटेड काही गोष्टी, काही एक्झाम्पल्स आपल्याला तसंच इमॅजिनेशन्स करायचे आहेत की या टॉपिक्स अंडरस्टँड करण्यासाठी. ठीक आहे. ॲम्प्लिट्यूड, वेवलेंथ, अशा काही वेगवेगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या असाल. ही ॲक्च्युअलमध्ये काय असते, इट इज द कॉमन प्रॉपर्टीज ऑफ वेव्स. हे काय आहेत, वेव्हच्या काही कॉमन प्रॉपर्टीज आहेत. देन वी आर स्टडी इन दिस लेक्चर्स, दॅट इज कॉमन प्रॉपर्टीज. हेडिंग घ्यायचं, कॉमन प्रॉपर्टीज ऑफ वेव्स. कॉमन प्रॉपर्टीज ऑफ वेव्स. ऑफ वेव्स. वेव्स म्हणजे काय हे आपल्याला माहीत झाले असेल. ते कसे असतात, कसे दिसतात, या सगळ्या गोष्टी आपण एक्सपेरिमेंट करून पाण्यात दगड वगैरे टाकून सगळ्या गोष्टी आपण स्टडी केल्या आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण स्टडी करायचं की जे कॉमन प्रॉपर्टीज कुठले कुठले आहेत. तर फर्स्ट प्रॉपर्टी आहे ॲम्प्लिट्यूड. म्हणजे काय, दॅट इज ॲम्प्लिट्यूड. इट इज डिनोटेड बाय ए. व्हॉट आर दे ॲम्प्लिट्यूड. ॲम्प्लिट्यूड म्हणजे काय, द लार्जेस्ट डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल फ्रॉम द मीन पोझिशन्स वेन द वेव्स आर प्रपोगेटेड. ठीक आहे. वेव्स आर प्रपोगेशन इन अ मीडियम. एका मीडियममध्ये जी काही वेव्स प्रपोगेट करत असते, कन्सिडर दिस इज द एक मीडियम आहे आणि वेव्ह अशा पद्धतीने प्रपोगेट करत आहे. ठीक आहे. दीज आर द प्रपोगेशन्स ऑफ वेव्स. एक डायग्राम नॉट एक्झॅक्टली बट कन्सिडर करा. इट इज एक पहिल्यांदा आपली रस्सी जी काय होती अशा पद्धतीने होती. प्रत्येक पोझिशन्स, प्रत्येक पार्टिकल्स कसे आहेत, ॲट रेस्टमध्ये आहेत ह्या पोझिशनमध्ये. जेव्हा आपण एक झटका दिला त्यानंतर ती पार्टिकल्स जे काय आहेत व्हायब्रेटेड होत गेलं आणि सतत आपण झटका देत राहिलो तर अशा पद्धतीने एक वेव्हचा मोशन्स तयार होईल. अशा पद्धतीने वेव्ज आपल्याला दिसते. ठीक आहे. म्हणजे जी काही पार्टिकलची डिस्प्लेसमेंट आहे, ही पार्टिकल यापासून इथंपर्यंत डिस्प्लेस गेली, ही पार्टिकल इथं डिस्प्लेस झाली, ही पार्टिकल इथं डिस्प्लेस झाली. तर मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट म्हणजे मॅक्झिमम कुठं आपल्याला दिसते की या ठिकाणी एक मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट दिसते आणि या डिस्टन्सला म्हटलं जातं ॲम्प्लिट्यूड. इट इज द मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल्स. मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट, maximum displacement of the particles maximum displacement of the particles from the mean position. या mean position पासून maximum displacement from mean positions. mean positions from mean positions. This is called, when waves are propagated, is called displacement. Is called displacement. It is called amplitude. amplitude. जेव्हा amplitude it is the maximum displacement आहे तर याचं युनिट काय असणार आहे, मीटर. याचा युनिट इज मीटर असणार. ओके. वी आर स्टडी इज द वन कॉमन फॅक्टर्स, वन कॉमन प्रॉपर्टीज ऑफ द वेव्स. वेव्समध्ये काय असते, ॲम्प्लिट्यूड काय असते. ॲम्प्लिट्यूड म्हणजे आपण या ठिकाणी स्टडी केलेला आहे. त्यानंतर अनदर पॉईंट वी आर स्टडी इन दिस लेक्चर्स, दिस इज नोन ॲज वेवलेंथ. वेवलेंथ. लेंथ म्हणजे आपल्याला स्टडी कन्सिडर करा की लेंथ म्हणजे काय हे आपल्याला थोडासा हिंट आपल्याला भेटला असेल. लेंथ म्हणजे काय, वेव लेंथ म्हणजे वेवची लांबी. वेवलेंथ. आपण कुठलीही गोष्ट वेव सांगत असताना अशा पद्धतीने सांगत असतो किंवा अशा पद्धतीनं सांगत असतो. इट इज द वेव्ज आहे. तर ह्याची डिस्टन्स कॉल्ड ॲज वेवलेंथ. ह्याच्या डिस्टन्सला काय म्हटलं जातं, वेवलेंथ. अँड इट कॅन बी डिनोटेड ॲज अ वन ऑफ द साइन लॅम्बडा. एक चिन्हानं दाखवलं जातं, लॅम्बडा हे चिन्हानं कन्सिडर केलं जातं. म्हणजे वेवलेंथ कसं फाइंड आउट करायचं, नंबर ऑफ वेव्स आर इन द
फॉर्म, आपण जे काय स्ट्रिंगला झटका दिल्यानंतर नंबर ऑफ वेव्स आर प्रोड्यूस्ड, बट हाऊ विल बी फाइंड द एक्झॅक्टली ऑफ द वेवलेंथ. Wavelength, it is the distance between two successive particles in the same state. Yes, same state of vibration मध्ये. सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन म्हणजे काय, या ठिकाणी जी पार्टिकलची व्हायब्रेशन्स आहे तीच व्हायब्रेशन्स या पार्टिकलची असणार आहे. ठीक आहे, सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन ते कसं आहे दोन्ही अपर साईडला. किंवा थोडीशी एक्सटेंड केला डायग्राम तर अशा पद्धतीने या ठिकाणी जे काही डिस्टन्स आहे या ठिकाणचे पार्टिकलचे जे काय स्टेट ऑफ व्हायब्रेशन आहे तेच त्या ठिकाणी पार्टिकलचे देखील आहेत. कन्सिडर या ठिकाणी जे काही पार्टिकलचे स्टेट ऑफ व्हायब्रेशन आहेत याच ठिकाणी तेच आहे. ठीक आहे, आणि इथपासून इथपर्यंत जे काही वेव्हचं डिस्टन्स आहे त्याला म्हटलं जातं वेवलेंथ. वेवलेंथ इट इज अ डिस्टन्स ऑफ, इट इज डिस्टन्स, हे काय आहे डिस्टन्स आहे. डिस्टन्स, इट इज डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह पार्टिकल्स, बिटवीन टू सक्सेसिव्ह पार्टिकल्स. या दोन पार्टिकल्स ज्या आहेत या दोन पार्टिकल्समधील डिस्टन्स असणार. इट इज द डिस्टन्स बिटवीन दिस टू पार्टिकल्स ए अँड बी, सी अँड डी, ई अँड एफ. या दोन सक्सेसिव्ह पार्टिकल ते कसे आहेत सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन. सक्सेसिव्ह पार्टिकल्स हॅव्हिंग सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन, सेम state of vibrations, same state of vibrations is called as wavelength. जर लेंथ असेल तर हे देखील आपण कशामध्ये स्टडी केलं जातं, कशामध्ये मेजर केलं जातं, इट इज ऑल्सो मेजर इन अ मीटर. हे पण कसं मेजर केलं जातं मीटरमध्ये मेजर केलं जातं. एक अनदर पॉईंट आहे अँगस्ट्रॉम युनिट. SI युनिट काय आहे मीटर आहे. अनदर युनिट मॅक्झिमम टाइम वापरलं जातं इट इज आर्मस्ट्रॉंग युनिट. दिस इज यूजफुल अँड स्टडिंग एक्झाम्पल्स ऑफ SI युनिट्सचे एक एक्झाम्पल्स आहे. ठीक आहे, दोन गोष्टी बघितल्या अँप्लिट्यूड आणि वेवलेंथ. वेवलेंथ म्हणजे काय, इट इज अ डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह पार्टिकल्स हॅव्हिंग द सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन्स, हॅव्हिंग द सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन. त्यानंतर अनदर पॉईंट पिरियडिक टाइम. टाइम पिरियड म्हणजे काय, दिस इज अ पिरियड, इट इज डिनोटेड ॲज अ टी, कॅपिटल टी. टाइम रिक्वायर्ड टू कंप्लीट द वन व्हायब्रेशन्स ऑफ ए पार्टिकल. एका पार्टिकलला एक व्हायब्रेशन कंप्लीट करण्यासाठी जे टाइम लागत आहे त्याला म्हटलं जातं टाइम पिरियड. या ठिकाणी पार्टिकल आहे मेन पोझिशनला गेला, परत खाली आला, मेन पोझिशनपासून एक्स्ट्रीममला गेला म्हणजे ॲम्प्लिट्यूड इतका डिस्टन्स कव्हर केला, परत त्याच ठिकाणी आला. ती जी काही टाईम असते त्या टाईमला म्हटलं जातं इट इज टाईम इज कॉल्ड ॲज टाईम पिरियड, पिरियडिक टाईम. टाईम रिक्वायर्ड टू कंप्लीट वन व्हायब्रेशन्स देखील असं म्हटलं जातं. टाईम रिक्वायर्ड टू कंप्लीट वन व्हायब्रेशन्स ऑफ द पार्टिकल इन द मीडियम इज कॉल्ड टाईम पिरियड. टाईम रिक्वायर्ड of particle to complete one vibrations. एक वायब्रेशन कंप्लीट करले का पार्टिकलला लागणार टाइम. टाइम रिक्वायर्ड ऑफ द पार्टिकल्स टू कंप्लीट वन वायब्रेशन्स in a medium, in the medium is called time period. It is called as period, denoted as capital T. जर हे टाइम असेल तर ह्याचे युनिट्स काय असणार आहे ऑलवेज ऑब्वियसली सेकंड असणार आहे. ठीक आहे, कैसे बताए. ठीक आहे, इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्याचं जे काही SI युनिट्स आहे इट इज SI युनिट इज सेकंड. हे SI युनिट्स असणार. टाइम पिरियड समजलं. आता आपण एक अनदर एक्झाम्पल, एक इंटरेस्टिंग
प्रॉपर्टी बघणार आहे वेव्हचं. दिस इज कॉल्ड ॲज डबल पिरियॉडिसिटी. एक वेव्ज असे आहे की ती जितका टाईम इक्वल टाईम ऑफ इंटरवलमध्ये इक्वल डिस्टन्स कव्हर करते. दिस इज कॉल्ड ॲज इक्वल इंटरवल टाईममध्ये इक्वल डिस्टन्स कव्हर केलं जातं. इट इज अ डबल पिरियॉडिसिटी. पिरियॉडिक इन टाईम अँड पिरियॉडिक इन स्पेस. जितकाच स्पेस लागते त्याला डबल पिरियॉडिसिटी. फोर्थ वन इज डबल पिरियॉडिसिटी. इज वेव्स आर possesses द डबल पिरियॉडिसिटी ॲट एव्हरी लोकेशन्स. कुठल्याही लोकेशनमध्ये द टाइम्स जितका टाईम लागतो इक्वल इंटरवल ऑफ टाईम अँड इक्वल स्पेस तितकाच स्पेस लागतो. दिस इज कॉल्ड ॲज डबल पिरियॉडिसिटी. ॲट एव्हरी लोकेशन्स वेव्स आर कनेक्टेड. वेव्स आर रिपीटेड इटसेल्फ. म्हणजे वेव्स त्याच रिपीटेड टू इटसेल्फ टू कम्प्लीट तितक्याच टाईममध्ये त्या ठिकाणी ते एव्हरी लोकेशनमध्ये तितकाच टाईम लागतो आणि तितकाच स्पेस ते कव्हर केलं जातं. त्याला म्हटलं जातं डबल पिरियॉडिसिटी. ॲट एव्हरी लोकेशन्स at every locations waves repeats itself or motions are repeats itself. त्याची मोशन्स इटसेल्फ रिपीट होत असतात त्या पॉईंट्सला त्या लोकेशनला तितकाच टाईममध्ये इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम. दिस इज नोन ॲज इक्वल पिरियॉडिसिटी. इक्वल डिस्टन्स इक्वल स्पेस ह्या दोन प्रॉपर्टीज ॲट ए टाइम्स होत असतात. त्यामुळे त्याला म्हटलं जातं डबल पिरियॉडिसिटी. इक्वल टाईम अँड इक्वल स्पेस म्हणजे इक्वल इंटरवल ऑफ टाईममध्ये त्या ठिकाणी पोहोचत असते. त्याचबरोबर ती काय करत असते इक्वल डिस्टन्स कव्हर करत असते ॲट ए सेम पोझिशन. त्याला म्हटलं जातं डबल पिरियॉडिसिटी. अँड नेक्स्ट वन इज फ्रिक्वेन्सी. It is denoted as n, small n. Fifth one is frequency. Number of vibration in a unit time. Number of vibration in 1 second is called as the particles. Number of vibrations of the particles in 1 second is called as frequency of the wave. Frequency of the particles. एक पार्टिकल आहे त्याचे किती व्हायब्रेशन्स किती वेव्स कंप्लीट होत असतात एका सेकंदामध्ये त्याला म्हटलं जातं फ्रिक्वेन्सी. It's called as number of vibration in 1 second is called frequency. Frequency is also reciprocal of time period. हे काय असते इट इज ऑल्सो द रेसिप्रोकल ऑफ टाइम पिरियड. जी युनिट्स काय आहेत SI युनिट्स ऑफ फ्रिक्वेन्सी इज हर्ट्ज. SI युनिट्स इज हर्ट्ज. इट इज ऑल्सो HZ in bracket hertz. SI unit is hertz. Then the frequency मी काय म्हणलं अगोदर एक सेंटेन्स म्हटलं तर फ्रिक्वेन्सी इज अ रेसिप्रोकल ऑफ टाइम पिरियड. म्हणजे फ्रिक्वेन्सी n इज इक्वल टू 1/T. त्याला ब्रॅकेट करून घ्या आणि लक्षात ठेवा आपल्याला युजफुल असणार आहे. टाईम पिरियड दिल्यानंतर फाइंड द फ्रिक्वेन्सी दिल्यानंतर फाइंड द टाईम पिरियड. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातील. देन नेक्स्ट स्पीड ऑफ द वेव्स. वेव्हची स्पीड किती असते म्हणजे वेव्हची वेलॉसिटी किती असते हे फाइंड आउट करायचे. कॉमन प्रॉपर्टीज आपण किती प्रॉपर्टी स्टडी केलेला आहे 5 टोटल प्रॉपर्टी स्टडी केल्या. 6th वन इज अँड लास्ट वन आजच्या लेक्चरचा लास्ट आहे. 6th वन इज वेलॉसिटी. वेलॉसिटी ऑर स्पीड ऑफ द वेव्स. वेलॉसिटी म्हणजे काय चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. इट इज द वेलॉसिटी जे आपण मेकॅनिकलमध्ये क्लासिकलमध्ये शिकलेलं आहे. तर वेव्समध्ये शिकत असताना वेलॉसिटी इज द डिस्टन्स कवर्ड बाय पर युनिट टाइम ऑफ
वेव्स किती डिस्टन्स कवर करत आहे पर युनिट टाइम्समध्ये ते स्टडी केलं जातं. वेलॉसिटी म्हणजे काय, स्पीड इज इक्वल टू वेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम. काय असतं, डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम असते. ऑलवेज स्पीडची जी काही डेफिनेशन्स आहे, स्पीडची जी काही इक्वेशन्स आहे, रिक्वायर्ड टाइम अपॉन डिस्टन्स अपॉन टाईमच असते. ठीक आहे. तर या ठिकाणी जे काही डिस्टन्स असणार, डिस्टन्स म्हणजे काय, युनिट कन्सिडर करते. एक युनिट म्हणजे एक वेव आणि टाइम पिरियड 1 सेकंड. देन वेवलेंथ अँड टाइम पिरियड इट इज अंडर द कन्सन्ट्रेशन्स. वेलॉसिटी इज इक्वल टू वेवलेंथ डिवायडेड बाय periodic टाइम, लॅम्बडा डिवाइडेड बाय टी. ठीक आहे. ॲम्प्लिट्यूड मी कॅन्सल करतो. तुम्हाला ॲम्प्लिट्यूड समजलं असेल तर या ठिकाणी मी डायरेक्ट वेलॉसिटीचं इक्वेशन्स लिहितो. देन काय आहे, v इज इक्वल टू लॅम्बडा अपॉन टी. आणि या ठिकाणी एका इक्वेशन्स म्हटलेलं आहे, इट इज फ्रिक्वेन्सी इज ऑल्सो रेसिप्रोकल ऑफ, देन v is equal to lambda into 1 upon t. What is the 1 upon t is the frequency, then v is equal to into lambda. It is shows the magnitude of the frequency. This is equations are the indicates the magnitude of the velocity of waves. हे काय सांगतं, वेलॉसिटीच्या वेव्हचं मॅग्निट्यूड सांगतं. बरोबर, वेव्हच्या वेलॉसिटीचं मॅग्निट्यूड सांगत असतं. देन इफ increases the frequency वाढलं तर काय होत असते, या ठिकाणी लॅम्बडा वेवलेंथ आर डिक्रीज्ड बिकॉज ऑल्स आर इन कॉन्स्टंट. म्हणजे इक्वल साईन असेल तर वेवलेंथ वाढला तर फ्रिक्वेन्सी कमी होईल, म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढला तर वेवलेंथ कमी होईल. दिस इज द ऑल अबाउट टुडेज लेक्चर्स. देन आजच्या लेक्चरमध्ये आपण थोडासा रिव्हिजन करू, काय काय शिकलेलं. ॲम्प्लिट्यूड शिकलेला, मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट फ्रॉम द मेन पोजिशन्स ऑफ द पार्टिकल्स. दिस इज कॉल्ड ॲज amplitude. Amplitude is denoted capital A and it can be measured in a meter. Why? Because this is a length or displacement. And after we can study the wavelength. What is the wavelength? It is the distance between two successive particles having the same state of vibrations. म्हणजे जे काही पार्टिकल्स आहेत, या पार्टिकलपासून या पार्टिकल्स म्हणजे ते दोन्ही कसे आहेत, सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन्स आहेत. त्यामध्ये जे काही डिस्टन्स असणार आहे त्याला त्या डिस्टन्सला म्हटलं जातं वेवलेंथ. वेवलेंथ इज डिनोटेड बाय द lambda and SI units of wavelength is also meter because it is in a length and Armstrong हे काही ठिकाणी यूज केलं जातं. टाइम पिरियड, टाइम रिक्वायर्ड ऑफ द पार्टिकल्स टू कंप्लीट वन वायब्रेशन्स इन द मीडियम्स इज कॉल्ड ॲज पिरियड. टाइम पिरियड, टाइम जे काही पार्टिकलला टाइम रिक्वायर्ड होत असते एक व्हायब्रेशन्स कंप्लीट करण्यासाठी त्याला म्हटलं जातं टाइम पिरियड. अँड टाइम असल्यामुळे हे ऑलवेज स्टडी आर मेजर्ड इन सेकंड. Then another is a double periodicity. At every locations waves are repeated itself when they are reaches at the same points in equal interval of time, then equal in a periodicity, equal time म्हणजे equal time periodicity. त्यानंतर इक्वल डिस्टन्स म्हणजे स्पेस पिरियडिसिटी असणार आहे. इक्वल डिस्टन्स कव्हर करते म्हणजे दोन गोष्टी ॲट द सेम टाइम सांगत असते, त्यामध्ये डबल पिरियडिसिटी म्हणते. दोन जी गोष्टी आहेत ते डबल पिरियडिक दाखवते म्हणजे सेम दाखवत असते ॲट द सेम टाइम, त्याला म्हटलं जातं डबल पिरियडिसिटी. त्यानंतर फ्रिक्वेन्सी बघितलं, द नंबर ऑफ व्हायब्रेशन इन 1 सेकंड इज कॉल्ड ॲज फ्रिक्वेन्सी. नंबर ऑफ व्हायब्रेशन इज 1 सेकंड इज कॉल्ड ॲज फ्रिक्वेन्सी. इट इज डिनोटेड ॲज अ स्मॉल n and SI units of frequency is a hertz. It is hertz or per second पण असू शकतो. ठीक आहे, पर सेकंड म्हणजे टाइम हे डिवायडेडला आहे. आपण यूज केलेलं काय फॉर्म्युलावरनं आपण युनिट काढू शकतो. It is the frequency is also reciprocal of time period. Write this. And after of all these, we are study the last properties of the waves or velocity. Velocity, it is the speed. Speed is also calculated in the form of distance upon time. It is distance upon time. Then distance in the form of waves are wavelength. Distance in the form of time in the form of waves are periodic time. Then wavelength upon time is like wavelength upon time, and we are separated 1 upon t because
1 upon t, it is a lambda, 1 upon t, it is a frequency. Then v is equal to n lambda. N is the frequency, lambda is the wavelength, v is the velocity. Velocity of the waves is equal to product of frequency and their wavelength. When the wavelength are increased, frequency are decreased. हे वाढल्यानंतर frequency काय number of vibrations काय होत असते, कमी होत असते. Our wavelength are decreased, frequency is increased. This shows the magnitude of the velocity of waves. Then नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण ट्रान्सवर्स वेव्ह स्टडी करणार आहे. ट्रान्सवर्स वेव्ह अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ट्रान्सवर्स वेव्स.